माझ्या व्यासपीठावर सर्वसामान्य जनता आहे. आज या ठिकाणी शेतकरी जनता आहे. मला वाटतं या ठिकाणी विशाल परब यांचा प्रचार करण्यासाठी मोठे स्टार प्रचारक येतील. अरे माझे स्टार प्रचारक कोण आहेत माहिती आहे का? माझे स्टार प्रचारक मला वाटतं 5वी 10वी आणि दुसरीतली मुलं आहेत. माझे स्टार प्रचारक कोण आहेत? छोटी मुलं आहेत. आज विशाल दादा विशाल काका उभा राहिला तर छोटी मुलं आपल्या वडिलांना आणि आईला सांगतात की हा काका आमचा एकदा काहीतरी घडला पाहिजे. आणि काय घडवायचं ते परमेश्वर आणि जनता घडवणार आहे. मित्र, आजचा हा प्रसंग आणि आजचा हा टायमिंग, आज सोमवार आहे. दीपावलीच्या सर्वांना मी शुभेच्छा देतोय. त्यामुळे मला एक आनंद होतोय. मी जास्त वेळ उन्हामध्ये ठेवणार नाहीये, कारण मला माहिती आहे उन्हामध्ये चटके काय लागतात. मोजून 5च मिनिटं बोलेन, नंतर आपण प्रस्थान करायचं. आपण फॉर्म भरण्यासाठी आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या घरी जाऊन काय बोलायचं आहे. तर या मतदारसंघामध्ये विशाल परब नावाचा एक मुलगा आहे आणि हा मुलगा आजच्या या जमान्यातील या मतदारसंघाचा आमदार आहे. हे तुम्ही घडवलं पाहिजे. आपल्या बहिणी आलेल्या आहेत, त्यांची मुलगी जे गर्दीमध्ये हरवलेली आहे. ताईंना जरा पुढे या. ताई तुम्हाला ती बघू शकेल. किती वर्षाची आहे सांगा फक्त इथे. तुम्ही आवाज द्या. ताई तुम्ही बघा, तुम्ही घाबरू नका. आपली छोटी मुलगी आणून दाखवून आम्हाला एक विजयाची पताका बनवलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे मित्रांनो, आज जे काय आपण डोळ्यासमोर पाहिलं हे परमेश्वराने घडवलंय. हे परमेश्वराने घडवलं. ती छोटी मुलगी हरवलेली मिळाली. त्या मातेच्या हृदयाचं काय झालं ते झालं. त्याचप्रमाणे या मतदारसंघातल्या प्रत्येक महिलेची आर्त हाक हा देव पाटेकर सोनं संपूर्ण ऐकत आहे. त्यामुळे आज या मुलीला त्यांच्या आईकडे कृपया सुपूर्द करायचं आहे. आयोजकांनी थोडस विनंती आहे, त्यांच्या आईला आणि छोट्या मुलीला त्या ठिकाणी भेटवायचं आहे. हे परमेश्वराने भेटवलेले एक वरदान आहे. या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आपल्या या ठिकाणी थांबलेला संपूर्ण विकास, या मतदारसंघामध्ये थांबलेल्या आरोग्याच्या सुविधा, या मतदारसंघामध्ये थांबलेले शिक्षण आणि नोकरीची व्यवस्था, या अनेक गोष्टी आहेत. मित्र, मी योग्य टायमाला अनेक गोष्टी बोलणार आहे, पण या उन्हामध्ये 12 वाजले आहेत. जास्त वेळ बोलत राहिलो तर आपल्याला त्रास होईल. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की हा अभिमन्यू आज या युद्धामध्ये उतरलेला आहे. हा अभिमन्यू या युद्धामध्ये उतरलेला आहे आणि या अभिमन्यू चक्रव्यूह फोडून नक्कीच काढणार. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी चक्रव्यूह नक्कीच फोडेन, एवढं मला सांगायला आनंद होत आहे. मित्र, आपण या ठिकाणी विशाल परब हे सावंतवाडी मतदारसंघामधलेच एक व्यक्ती आहेत. मला असं सांगावंसं वाटतंय, बाजूला उजव्या बाजूला कुटीर रुग्णालय आहे. या ठिकाणी माझा जन्म झाला आणि या डाव्या बाजूला माझे शाळा आणि शिक्षण झालं. सावंतवाडी मतदारसंघामध्ये गेले 15 वर्ष मी राहतोय आणि या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घरातील मंडळींना मी ओळखतोय. मला एकच सांगावंसं वाटतंय की पुढील येणारी आयुष्य किंवा पुढील येणारी वर्ष आपल्या या मुलांसाठी जर योग्य घडवायचं असेल तर या ठिकाणी परिवर्तनाची गरज आहे. या मतदारसंघामध्ये आलेले तिन्ही तालुक्यातून आलेले पत्रकार बंधूंना मी धन्यवाद देतोय. मी या पत्रकार बंधूंना आपण सोय कुठे केले मला माहिती नाही. पत्रकार बंधू आपल्या इकडे आलेत का? धन्यवाद. पत्रकार बंधू, मी क्षमस्व सॉरी म्हणतोय, कारण आज हा बैठकीची व्यवस्था नाही आहे, परंतु चलता चलता आमची भगिनी आणि माऊलींना आम्ही भेटण्यासाठी आलो आहोत. जास्त वेळ घेत नाही, परंतु
आलेल्या सर्व पत्रकार बंधूंना मी दंडवत घालतो. या पत्रकार बंधूंना दंडवत या गोष्टीसाठी घालतोय की ही जी जनता आहे ती अखंड महाराष्ट्राला आणि देशाला दाखवण्याचं काम या पत्रकार बंधूंनी केलेलं आहे. विशाल परब सारखा एक छोटासा कार्यकर्ता मोठा करण्याचं कार्य या पत्रकार बंधूंनी केल्याबद्दल जोरदार टाळ्या पत्रकार बंधूंसाठी होत्या. पत्रकार बंधू, आपले जर कॅमेरा असतील तर उजव्या आणि डाव्या बाजूला, पाठीमागे, उजव्या बाजूला, वरच्या बाजूला आपण फिरवायचे आहे. कारण ही गर्दी ही सर्वसामान्य जनतेचा आक्रोश आहे. हा आक्रोश या मतदारसंघामध्ये बदल घडवायचा आहे. या मतदारसंघामध्ये म्हटलं जातं की शांतता प्रिय आणि शांतता प्रिय हा मतदारसंघ आहे. माझा स्वभाव हा शांतता प्रियच आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये कोणावर चिडत नाही आणि चिडला तरी मला काय त्याचं लागत नाही. मी माझ्या आयुष्यात कोणावर दुःखी होत नाही. पण मला एकच सांगायचं आहे, या मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा दहशतवाद येतो त्यावेळी दहशत गाळायचं काम ही कोकणी जनता करते. हा विशाल परब हे कार्य तुमचं घेऊन चाललेलं आहे. विशाल परबला थांबवण्यासाठी मोठे रथी महारथी सगळे बाहेर पडले. मित्रांनो, मी एवढंच सांगतो, माझं वय 35 आणि 36 वर्ष आहे. हा 35 वर्षाचा मुलगा आहे. माझ्या जीवनात माझं बरं वाईट काही होणे, महाराष्ट्रातली माय माऊली डोळ्यामध्ये अश्रू घेऊन बसेल. माय माऊली अश्रू घेऊन बसेल. मी तुमच्या सर्वांच्या समोर सांगतो, पोलीस खातं म्हणा, वकील म्हणा, डॉक्टर म्हणा, फुलवाले म्हणा, गाडीवाले म्हणा, हमाल म्हणा, जिथे जिथे ज्या ज्या चौकामध्ये जाल त्या बेडशीला जावा, दोडामार्गला जावा, वेंगुर्ल्याला जावा, कुठेही जावा, सावंतवाडीच्या बाजारपेठेत जावा, विशाल परब एकच नाव आहे. या मतदारसंघामध्ये विशाल परब एकच नाव आहे. टाळ्या वाजवायला नक्कीच हरकत नाही. नक्कीच टाळ्या सुंदर वाजलेल्या आहेत. माझ्या हौशीने माझ्या या सर्व हौशींनी जे टाळ्या मारले ते खूप सुंदर मारले. त्यामुळे हौशींसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होते. या सर्व या ठिकाणी मी आज फॉर्म भरत आहे. शिंदे, उपरलकर, पाटेकर आणि सर्वांच्या एक ताकदीने, सर्वांच्या मदतीने मी हा फॉर्म भरत आहे. तर या ठिकाणी फॉर्म भरत असताना मला एवढंच म्हणायचं आहे की अनेक विषय आहेत. या मतदारसंघामध्ये काम करण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. दुसऱ्या व्यक्तींवर बोलण्यापेक्षा मी माझं नाणं किती खणखणीत आहे, मी काय करू शकतो या मतदारसंघात, माझ्या लोकांच्या आरोग्यासाठी मी 6 अँब्युलन्स दिले किंवा अनेक सुविधा दिल्या. ह्याच्या पुढे सुद्धा मोठे मोठे चांगले कार्यक्रम करण्याचं ध्येय माझं आहे. परंतु मित्रांनो, मला एकदा चान्स द्या. या विशाल मुलाला एकदा चान्स द्या. मी आयुष्यातला पूर्ण दिवस मतदारसंघात आमदार म्हणून सावंतवाडीमध्येच राहीन. मी मुंबईला जाऊन राहणार नाही. मी या मतदारसंघातच भेटेन. आमदार असावा तर या मतदारसंघात राहिलेला आमदार पाहिजे. त्यामुळे आज माझ्यावर दबाव तंत्राचे मोठे मोठे कार्यक्रम चालू आहेत. मला एवढंच सांगायचं आहे मित्र आणि माझे जे विरोधक कोण असतील त्यांना मी धन्यवाद देतो आणि मी नमस्कार करतो. मी या सर्व माझ्या विरोधकांना नतमस्तक होतो. बाबांनो, तुम्हाला परमेश्वर पाटेकर चांगली बुद्धी देवो. परमेश्वराने त्यांना बुद्धी दिल्यानंतर चांगलं व्हावं एवढंच. परंतु हा विशाल परबच्या पाठीमागे आज जमलेली जनशक्ती ही संपूर्ण मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये जाऊ दे. मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी भारतीय जनता पक्षाला प्रामाणिक मानणारा कार्यकर्ता आहे. आज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये सर्व पक्षीय, सर्व नेते, सर्व माझा आदर करतात. कारण माझा स्वभाव तसा आहे. माझ्या आयुष्यात मी कुठल्याही नेत्यावर वाईट बोललो नाहीये. समोरची व्यक्ती ज्येष्ठ आहे, ते जरी माझ्यावर बोलले तरी मी सुद्धा त्याला उत्तर देत नाहीये. काही लोक काय काय वेगळ्या गोष्टी करतायत, पण मी एकच सांगतो की हा प्रामाणिक मुलगा आहे. माझ्या आयुष्यातील 35 वर्षामध्ये मी चांगलंच कार्य केलं आहे. त्यामुळे माझं रहस्य, माझा इतिहास या जनतेला माहिती आहे. मित्रहो, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये या मतदारसंघामध्ये बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा आहे. आमची मुलं मुंबई, पुणे आणि गोव्याच्या ठिकाणी कामाला जातात. मी तर अक्षरशः पाहिलेलं आहे. वेंगुर्ल्यातली 2 मुलं मोपा एअरपोर्टला कामाला जात होती आणि त्या सातार्ड्याच्या ब्रिजच्या खाली एका ट्रकच्या टायरच्या खाली ही 2 मुलं वारली. त्याच्यानंतर मी निश्चय केला की आमच्या मतदारसंघातील युवक आपल्या मतदारसंघामध्येच काम करेल आणि त्याच्यासाठी मी नवीन रोजगाराचे काही प्रकल्प आणले. माझी मुलं, माझे मित्र, माझे भाऊ हे मुंबई, पुण्याला जातात. हे आपल्याला बघवत नाहीये. या मतदारसंघातील प्रत्येक एरियामध्ये एक व्यवसाय असावा आणि त्याच्यासाठी माझे प्रामाणिक कार्य आहे. मित्र, मला एकच सांगावंसं वाटतं, आज या ठिकाणी मी पक्ष बदललेला नाहीये.
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांना मी प्रामाणिक मान्य करतो, त्यांना मी सलाम करतो. या भारतीय जनता पक्षाच्या सर्व माझ्या पदाधिकारी आणि पुढाऱ्यांनी मला खूप रिस्पेक्ट आणि भरपूर मला प्रेम दिलं. मी या देशाचे आणि आमचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांचा मी खूप मोठा फॅन आहे. या मतदारसंघामध्ये कोकणामध्ये या ठिकाणी आमचं भवितव्य ज्यांनी घडवलं ते सन्माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेबांना मी सलाम करतो. त्यांच्या एका एनर्जीमुळे माझ्यासारखा एक कार्यकर्ता तयार झाला आहे. या महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा मी खूप आदर करतोय. आदर का करतोय तर त्यांचा मला अनेक वेळा फोन आला की साहेब विशालजी, मी म्हटलं साहेब मी तुमचा छोटासा कार्यकर्ता आहे, मी कोण साहेब बीब नाही आहे, मी एक छोट्या घरातला व्यक्ती आहे, मी कार्यकर्ता आहे, तुमच्या मुलाप्रमाणे आहे. या ठिकाणी मी मतदारसंघामध्ये क्रांती घडवण्याची मी प्रयत्न करत आहे. मला हे सर्व कळतंय की हा सर्व नाईलाज आहे. हा नाईलाज आहे. महायुतीमुळे आमच्या सर्व नेत्यांना निदान या जनतेचा जो आक्रोश आहे तो आक्रोश खूप मोठ्या प्रमाणावर आहे. पण हा आक्रोश या ठिकाणी एवढा वाढलेला आहे की जर विशाल परब या मतदारसंघामध्ये उभे राहिले नाही तर चौथाच कोणतरी निवडून येऊ शकतो. म्हणून या मी रणांगणामध्ये उभा राहिलो आहे. सगळ्यांच्या मनातील मी विषय बोलतोय. जर विशाल परब उभा राहिला नाही तर या मतदारसंघात काहीतरी अभद्रच घडू शकतं. त्यामुळे विशाल परब हा तुमचा झेल उभा राहणं काळाची गरज आहे. मी माझ्या नेत्यांची परिस्थिती समजू शकतो. त्यांचा नाईलाज आहे. एक दोन मिनिटं भाऊ. त्यांचा नाईलाज आहे. या महायुतीमुळे या जनतेचा आक्रोश ऐकण्यासाठी त्यांची परिस्थिती महायुतीमुळे ती येऊ शकत नाही. मी एवढंच बोलतो. आज हा कार्यक्रम आपण झाल्यानंतर या ठिकाणी आपण डाव्या बाजूने प्रस्थान करायचं आहे, कारण खूप ऊन आहे. कारण औषध काय एवढा गरम होता ते घराकडे जाऊन म्हणता नाही विशाला उभं ठेवल्या नाही आमका गरम झाला असं करायचं नाही आपला. आणि मी एवढंच सांगतोय, मी आमदार झाल्यानंतर घरात बसायचंय ना, पायात भिंगरी लावून तुमच्या घराघराकडे येतलंय. मी कमीत कमी 1500 गणपती ह्यावेळी बघितलोय. पुढच्या वर्षी 10 पटीने बघतोय तुमच्या घराकडे येतलोय. एवढा मी तुमचा सांगतोय. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी विठुरायाची आपण सर्व लेकरं आहे. आपण सर्वजण विठुरायाची लेकरं आहे. आपण या ठिकाणी या मतदारसंघामधील असलेले मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज, हरिजन समाज, सांबार समाज, नाभिक समाज, मेस्त्री समाज, जेवढे समाज आहेत तेवढे विशाल परबच्या पाठीशी आहे. त्यामुळे या मतदारसंघातील प्रत्येक दुकानात जाऊन विचारा, बाजारात जाऊन विचारा, मासे कापणारीला विचारा, फुल विकणारीला विचारा, फळं विकणाऱ्याला विचारा, तर प्रत्येकाच्या तोंडामध्ये जर नाव असेल ना तर विशाल प्रभाकर परब एवढंच नाव आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद देतो आणि आलेल्या सर्व मायमाऊलींना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी विशेष करून माझी मिसेस सुद्धा आली आहे. तिला मी खाली बसवलं म्हणतं, लोकांमध्ये बसल्यानंतर कसं गरम होतं ते कसं वाटतं. सर्वांना नमस्कार करा, कुठून नमस्कार करा. महिला वर्गांचा आशीर्वाद, नवरात्रीच्या नवदुर्गेच्या कार्यक्रमाला दिलेला आशीर्वाद आणि या आशीर्वादाला आम्ही सर्वांनी विकत घेऊ शकत नाही असा हा आशीर्वाद आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जेवढी लोक इथे आली तेवढीच लोक घरी आहेत, ती ऑनलाईन बघतायत. काही लोक बघतायत की आपला विशाल काय करतोय. थोडीशी माणसं आली, आम्ही जास्त माणसं नाही आणली, थोडीशी झाली, पण याच्या 10 पटीने घराकडनं बघतायत. जिला तुका माझा आशीर्वाद मोबाईलातनं ऑनलाईन मिळालो, एवढंच जोरदार तुमच्या ऑनलाईन वाल्या लोकांना आहे. या विठुरायाने माऊली आणि विठुरायाची सर्व लेकरं माझी आली. त्यामुळे आपण काही या विचारणारी व्यक्ती नाही आहे. आपण सर्वांनी हात वर फक्त करूया, सर्वांनी हात वर करूया आणि सर्वांनी विठ्ठल विठ्ठल करूया. विठ्ठल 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 उजव्या बाजूला विठ्ठल, हायवेवरती विठ्ठल विठ्ठल, उजव्या बाजूला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. होऊ दे माऊलीचा गजर, सगळ्यांच्या मुखात एकच नाव. सगळ्या पत्रकार बंधूंनी घ्यायचं असेल तर विठ्ठलाच्या माऊलीचा फोटो घ्या. विठ्ठल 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 एका बाजूने चालत चालत कोणी महिलांना त्रास होऊ नये एवढी खबरदारी आपल्या सर्व मित्र बांधवांनी घ्यायची आहे. कोणाला आपण फॉर्म भरण्यासाठी 5 मिनिटं लागणार आहेत, भरून आपण प्रत्येकाने घरी जायचं आहे. परंतु आपण स्टेजच्या डाव्या बाजूला
सर्वांनी सावकाश चालत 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 जाऊया. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण एक या ठिकाणी आरामात जायचं आहे, गडबड करायची नाही. मी माझं भाषण आवडतो घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. महिला भगिनी त्या प्रथमतः महिला भगिनी नंतर तरुण युवा वर्ग जाईल. तमाम जनसागर आपला पाठिंबा घेऊन आपलं प्रेम घेऊन सर्वजण तलावाच्या दिशेने मार्गक्रमण करतील. उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी उपस्थित सर्व जनसमुदाय हा त्या ठिकाणी उपस्थित राहील. हा तमाम विशाल प्रेमी वर्ग आपला पाठिंबा घेऊन, आपलं प्रेम घेऊन, आपलं सहकार्य घेऊन, आपले आशीर्वाद घेऊन सन्माननीय विशालजी परब साहेब त्यांच्या वतीनं त्यांच्या सोबत या रॅलीच्या माध्यमातून तुम्ही येणाऱ्या या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांचा प्रवेशार्थ भरण्यासाठी त्यांच्या सोबत आपण थांबूया. सगळ्यांनी अतिशय शिस्तप्रिय वातावरणात महिला वर्ग आहे त्याला मार्ग निर्माण करून त्यांना सर्वप्रथम प्राधान्य आपण देतो. विनंती प्रथमतः महिला भगिनींना जाण्यासाठी आपण मार्ग द्यावा. सर्व नागरिकांना विनंती आहे, प्रथमतः महिला भगिनींना जाण्यासाठी आपण मार्ग द्यावा. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर काही क्षणांमध्ये ते बाहेर येतील व तुमचे आभार व्यक्त करतील. कृपया आजपासून आपली प्रचाराची नाणी सुरू झालेली आहे. 20 तारखेपर्यंत सातत्यपूर्ण अशाच प्रकारे आपण सन्माननीय विशालजी परब यांचा प्रचार आणि त्यांच्या कार्याचा प्रसार करावा ही देखील तुम्हाला कळकळीची आणि नम्रतेची विनंती. मतरूपी आशीर्वाद तुमचा आणि तुमच्या मित्रपरिवार नातेवाईक यांच्याकडून देखील त्यांना मतदार पेटीमध्ये आपण 20 तारखेला द्यावा ही देखील तुम्हाला सर्व उपस्थितांना नम्रतेची विनंती. काही गडबड करू नका. काही ठिकाणी बघा पायऱ्या आहेत, अशी काही पायऱ्या बघा, गडबड करू नका. महिलांना जाण्यासाठी संधी उपलब्ध करून द्या. नम्रतेची विनंती. पुरुषांनी जरा थांबावर 2 मिनिटं. प्रथमतः महिलांना जाण्यासाठी मार्ग द्या. कॅमेरामध्ये नका तुम्ही मागे
इथं थांबा या सगळी
विशाल साहब तुम आगे बढ़ो, विशाल साहब तुम आगे बढ़ो, वंदे अरे कौन बनता है ये बड़ा बड़ा चल आगे चल आपने सामने रहो, ऐसे रहो 2 बंदे सामने, 5 फुट का डिस्टेंस रखो, सामने रहो और स्पीड में चलो। इधर रुको, कोई ऊपर मत जाओ, इधर रुको। फोटोग्राफर आजा भाई, ऊपर आ जाओ। हेलो, एक मिनट एक कैमरामैन को आगे भेजो। जाना बाबा, लेके आना, जाना पानी चाहिए 2 सेकंड मोबाइल समझू घ्या हात जाऊन तिकडे पुढे Hello, check.
मागं फिरून बघू नको. एक मिनिट चल. बाहेर थांबा. आम्ही गाडी घाल. कॅमेरामॅन फास्ट मूवमेंट करा. बस आहे, गर्दी आहे. चला गर्दी संपू. चला हळूहळू चला. चप्पल बिप्पल बघा पाय. अरे साईडला राहणार. साईडला काय तर बघा. साईड राहतच नाही. चला पुढे चला. चला पुढे चला. चला पाऊल पुढे टाका. चला दादा. चला पुढे चला. भारतीय जनता पक्षाचा. भारतीय जनता पक्षाचा. भारतीय जनता पक्षाचा.
पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा आशीर्वाद संत जनाची बरसे अमोघवाणी आयुष्य पण हो बाकी काय ना जनसेवेचा ध्यास मनी शून्यात खेळ मांडू मी लौकिके नाव देऊन मीडिया वाले ना पुढे घ्या भारतीय जनता पक्षाचा सामान्य शेतकरी पण
एवढा दबाव घाला त्याच्यापेक्षाही शांत आहे. हा शांततेचं प्रतीक आहे. सावंतवाडी मतदारसंघ हा शांततेचं प्रतीक आहे. आजपर्यंत त्याचे दहशतवाद घेतलेलं नाही. पाठीचा देव कायम ज्या पाठीवर राहिलेला आहे त्यामुळे होत वाट करा दादा थोडं वाट करा दोन तीन बियर मारे गोव्यामध्ये जाऊन एक लाईन ठेवा नारा लावा नारा एक लावा नारा विशाल परब साहेबांचा विशाल परब साहेबांचा विशाल भाई आगे बढ़ो विशाल भाई आप आगे बढ़ो चला स्टेप बरोबर घ्या पुढे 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 चला साईड सोडा मागे सरका सरकार मागे सरका मागे सरका मागे सरका आतमध्ये जायचं
तो आहे मा जाते आतमध्ये आहे मा आतमध्ये जाते का काय रे आतमध्ये जातं मी यात हे नाही ना म्हणजे हैराण झालं काय बहिणी काय ते हैराण झालं अरे विचार काय झाला म्हणजे गंमत काय माहिती लाईव्ह चालू काही नाही उगाच
बाकी काय ना जनसेवेचा ध्यास म्हणजे शून्यात खेळ मांडू मीडिया वाले पुढे घ्या उमेदवारी अर्ज भरलाय काही दिवशी असू दे तो असू दे ना तो असू दे असे तर गुण सगळे असू दे मॅडम थोडे जवळ आहे खाली वर जरा वर साहेब उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे सावंतवाडी मधून भाजपमधून पहिली बंडखोरी पाहायला मिळते तळकोकणामध्ये पहिली प्रतिक्रिया काय? सर्वप्रथम ह्याला बंडखोरी म्हणत नाहीये. विशाल परब आज फॉर्म भरताना सुद्धा सर्वसामान्य जनतेतील गोरगरीब जनतेतील आमच्यावर महिला आमचे शेतकरी बांधव आहेत. हा उठाव विशाल परबचा नाही आहे, हा उठाव आहे जनतेचा. आज जनता ही उद्रेक झाल्यामुळेच या मतदारसंघामध्ये बदल होण्याची चिन्ह वाटू लागली. आज प्रसार माध्यमातून आपण जर कोणत्याही गावामध्ये गेला असाल, कोणत्याही वाडीवर गेला असाल तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची सर्व मंडळी, सर्व पक्षीय मंडळी, सर्व पक्षातले, सर्व धर्मातले, प्रत्येक खात्यातील, कुठल्याही क्षेत्रातील व्यक्ती विशाल परब हेच नाव घेतो. ह्याचं कारण असं आहे, विशाल परबला स्वतःसाठी आमदारकी नको आहे. विशाल परब जगतोय आमदारकीपेक्षाही मोठं महान जगतोय. परंतु आज माझं जीवन मी आज या दिवसापासून संपूर्ण कोकणासाठी आणि विशेष करून सावंतवाडी मतदारसंघासाठी मी माझं जीवन अर्पित करत आहे. या मतदारसंघामध्ये असंख्य गोष्टी माझ्या विरोधात बोलल्या जातात, परंतु मी एकही उत्तर देणार नाही. ह्याचं कारण एकच आहे की जनता जनार्दन ह्या सर्व गोष्टींची उत्तरं येणाऱ्या 20 तारखेला देतील. मला एकच सांगावंसं वाटतं, माझ्या आयुष्यात मी असंख्य इलेक्शनं पाहिली आहे. माझ्या आयुष्यातलं स्वतःसाठी, माझ्या जनतेसाठी पहिलं इलेक्शन मी या मतदारसंघामध्ये सावंतवाडीमध्ये लढत आहे. सावंतवाडी ही शांततामय आहे, शांतता ही सावंतवाडीला आवडते. या मतदारसंघामध्ये श्रीदेव उपरलकर, पाटेकर देव यांना आजपर्यंत इतिहासात त्यांनी घडवलेली शांतता आणि त्याच्यासाठी माझं एक छोटंसं योगदान. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जनता, गोरगरीब जनता हीच बाहेर पडून उद्रेक होऊन आक्रोशाने आज आली होती आणि आज त्याचं फक्तही आपण पाहिलं असेल. मला एकच सांगावंसं वाटतंय माझ्या सर्व पत्रकार बंधूंना की विशाल परब एक 35 वर्षाचा योग आहे. या योगाच्या जीवाला काही होऊन दे, पण मी माझ्या आयुष्यामध्ये जे कार्य करणार ते चांगलं करणार आणि कार्य चांगलं करूनच जाईन. माणसाने आयुष्यामध्ये कपडे घालून आला नाही आणि कपडे घालून गेला नाही, अंगावर काही नसतं. जे कर्म चांगलं करतो तेच घेऊन जातो. मी विशाल परब जे कर्म चांगलं करणार तेच मी घेऊन जाईन. माझ्या आयुष्यात मी कोणाचं वाईट केलेलं नाही आणि करणारही नाही. माझ्यावर कितीही टीका झाली तरी ही जनता नक्कीच 20 तारीखला उत्तर देईल. ही निवडणूक तुम्हाला युद्धासारखी वाटते? बरोबर. ही निवडणूक ही मी माझ्या आयुष्यात युद्ध हे केव्हाच बाळगत नाही. निवडणूक ही प्रेमाने लढली पाहिजे. त्या प्रेमासाठी त्यांनी समोरच्यानी गेलं पाहिजे. दुसऱ्याचं वाईट बोलणं, वाईट करणं, कुठेतरी तो वाईट होता. अरे 20 वर्ष मी राजकारणात आहे, 20 वर्षात माझ्यावर कशाला आजपर्यंत कोण बोललं नाही, आजच का बोलतात? त्यामुळे जे बोलतात त्यांना परमेश्वराने चांगली बुद्धी द्यावी. आजपर्यंतच्या इतिहासात माझा बालपणापासून मी पाहतोय सावंतवाडी मतदारसंघामध्ये शांतता ही अतिशय महत्त्वाची आहे आणि लोक मतपेटीतून उत्तर देतात. आज मला असं वाटतं की या मतदारसंघात विशालमय मतपेटी झालेली आहे असं मी बिनधास्तपणे मनापासून सांगतो. चौरंगी लढत होत आहे, तुमची लढत कुठली कोणाची?
माझी लढत ही कोणाशी असेल ती काळ ठरवेल, परंतु मी कुठलीही लढत समजत नाही आहे. हे जे आताचं काय मतदान आहे याच्यासाठी अशी काय अटीतटीची लढाई नाही आहे, प्रेमाची लढाई आहे, विकासाची लढाई आहे आणि आरोग्य आणि इतर क्षेत्रामध्ये जो विकास घडवण्याची माझी ताकद आहे याच्यासाठी मला खात्री आहे की विशाल परब या मतदारसंघात नवीन चेहरा येईल. ते चेहरे पाहून लोकसुद्धा थोडीशी कंटाळलेल्या स्वरूपात आहेत आणि मी बोलण्यापेक्षा तुम्ही जनतेत जाऊन विचारा. मी कुठल्याही मोठ्या नेत्याला दोष देणार नाही, वाईट बोलणार नाही, परंतु मतदारसंघात बदल होण्याची काळाची गरज आहे. तुम्ही भाजपतर्फे अर्ज भरलात कसं? हा अपक्ष अर्ज भरलेला आहे. कारण कसं आहे, महायुतीचे नेते आहेत, आमचे वरिष्ठ ज्येष्ठ नेते आहेत, या नेत्यांना मी केव्हा दुखवू शकत नाही. मी त्यांचा मान सन्मान करतो. इतर पक्षातील नेते सुद्धा असंख्य आहेत, त्यांचा पण मी मान सन्मान करतो. तुम्ही पाहिलं असाल पत्रकार बंधूंनी, आजपर्यंत माझ्या इतिहासात मी कुठल्या नेत्यावर टीकाटिप्पणी केली करणारही नाही. मी याच्यापूर्वी सुद्धा माझे अनेक नेते होते, आजही आहेत आणि पुढेही राहणार. राजकारण 20 तारीखला संपणार आहोत. 23 तारीखला आपण प्रत्येकजण आपापल्या घरी असणार. जिंकणं हारणं हा आयुष्यातला एक चेंजेस असतो. जिंकणं हे या मतदारसंघातलं माझं ब्रीदवाक्य आहे आणि मतदारसंघातील गोरगरीब जनता आज बाहेर पडलेली आहे. 23 तारीखला आपण या प्रांत ऑफिसला आपण इथे भेटू. नक्कीच विजयाचा गुलाल इथे असेल एवढं मी सांगतो. तुमच्या आजच्या शक्ती प्रदर्शनामध्ये भाजपच्या घोषणा दिल्या गेल्या, भाजपचे काही पदाधिकारी तुमच्यासोबत होते, अगदी राणे सोडून सगळ्या पदाधिकाऱ्यांची किंवा नेत्यांची नावं पण तुम्ही घेतली. तर छुपा पाठिंबा किंवा छुपा आशीर्वाद तुम्हाला भाजपचा आहे का? पहा कसं आहे, मी एखादं वाक्य बोलायचं पत्रकार बंधूंच्या समोर आणि माझ्या नेत्यांना बात करायचं हे मला जमणार नाही. मी एक कार्यकर्ता आहे, पक्ष आहे, पक्षाला मानणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे कुठल्याही नेत्यांचं मी नाव घेणार नाही. मी भारतीय जनता पक्ष आणि असंख्य पक्ष जेवढे पक्ष आहेत प्रत्येक कार्यकर्त्याचा सर्वसामान्य जनतेमध्ये विशाल परब हे नाव आहे. आपण पत्रकारितेच्या माध्यमातून त्याचा रिपोर्ट पाहावा. त्यामुळे कुठल्याही नेत्यांवर मी बोलणार नाही, कारण सर्व नेते महान आहेत. याच्यापूर्वी सुद्धा अनेक या मतदारसंघात नेते होऊन गेले, जिल्ह्यात होऊन गेले. का बोलायचं वाईट? आपणाला आपल्यावर संस्कार हे झालेले नाही आणि मी कोणावर वाईट पण बोलणार नाही. धन्यवाद. भाजपच्या मंडळींकडून जर वरिष्ठ मंडळींकडून मनधरणी झाली आणि तुम्हाला सांगितलं की महायुतीचं तुम्ही काम करा, तर काय असेल एवढी जनता आणि तुम्ही काय जनतेला सांगू शकता? बघा, ज्यावेळी परिस्थिती येईल त्यावेळी बघू, परंतु विशाल परब या मतदारसंघात कंटिन्यू फॉर्म ठेवावा ही जनतेची अपेक्षा आहे. जनता सावंतवाडी मतदारसंघातली हुशार आहे. शिवरामराजे भोसले, शिवराम दळवी साहेब, सन्माननीय दीपकभाई केसरकर सर्व चांगले आमदार होऊन गेले. नवीन चान्स मिळावा ना नवीन मुलांना. आता नवीन पिढी यावी ना, अशी प्रत्येकाची इच्छा आहे ना. काहीतरी बदल पाहिजे ना. तुम्ही एखाद्या शाळेमध्ये जाओ 5वीच्या, माझे स्टार प्रचारक कोण आहेत? छोटी मुलं आहेत 5वीत. स्टार प्रचारक माझे कोण आहेत? आज स्टेजवर कोण होते? ही महिला, ही आमची आजी होती, हे आमच्या आई आहेत. त्या आईवडिलांमुळे यांच्यामुळेच आम्ही या मतदारसंघात टिकू शकतो, जगू शकतो आणि पुढे भविष्यात विकासही करू शकतो. त्यामुळे मला एकच सांगावंसं वाटतंय, मी आज माझ्या मतदारसंघासाठी काहीतरी करण्याच्या हेतूने आलोय. मी कुठल्याही नेत्यांवर मला बिलकुल बोलायचं नाही. माझे सर्व नेते चांगले आहेत. त्यांनी जरी बोललं तरी मी त्यांना नमस्कार म्हणतो. आज मी पक्ष अपक्ष या संपूर्ण घटनेमध्ये आज अपक्ष फॉर्म भरलाय. मला आशीर्वाद आहे असं मला वाटतं. धन्यवाद. आजचं भावनिक आव्हान आणि घेतलेलं शक्ती प्रदर्शन किती मताधिक्याचं गणित? आपण पाहिलं असाल, विशाल परबने आजपर्यंत जेवढे कार्यक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यात केले, एक तरी कार्यक्रम फ्लॉप झाला असेल तर तुम्ही सांगावं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज विशाल परब या व्यक्तीचं फक्त सावंतवाडी मतदारसंघामध्ये ताकद नाही आहे. माझ्यावर प्रेम करणारी जनता ही कोकणात आहे, रत्नागिरी रायगडपर्यंत आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतंय, सावंतवाडी मतदारसंघामध्ये चांगला बदल करून इथे अत्याधुनिक सुविधा वाढल्या पाहिजे. आज इथे हॉस्पिटलला ब्लड प्रेशरची गोळी पण नाही आहे. कोणाला अटॅक आला तर इथे ॲम्ब्युलन्स नाही. मायबाप जनता सगळी रस्त्यावर पडलेली असते. त्यामुळे एकच, मी कोणावर टीका करणं एवढं काय नाही, पण आज जी काय गर्दी झाली, काय प्रेमाची गर्दी होती. मला असं वाटतंय की ह्या टोकापासून मला वाटतं सावंतवाडीच्या पुन्हा त्या लेक वेव्ह हॉटेलपर्यंत प्रचंड गर्दी झाली होती. ही प्रेमाची गर्दी आहे. लोक आशेने बसलेली आहेत या मतदारसंघामध्ये. मी एवढंच सांगतो आणि आपण आवर्त घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. समाजासाठी केलेलं बरेच फुकट होत नाही. आणि दुसरी गोष्ट, लहान वयात उद्योजक म्हणून घेतलेली धडाडी आज दुसरी समाजासाठी फायद्याची ठरली आहे. त्याच्यामुळे आजपर्यंत कमवलेला जो फायदा हा समाजासाठी जातो. कारण आमचं घर बार हे आम्ही सर्व गुण संपन्न आहोत आणि कमी वयात समाजाकडून आमच्यासाठी काहीतरी अपेक्षा ठेवल्या आमच्याकडून
आणि ते आम्ही कार्यरत आहोत. त्यातून समाजाचा भेटलेला पाठिंबा हा खरोखर एकदम अविस्मरणीय आहे आणि त्यांनी दिलेला पाठिंबा हा कुठेही न दुखवता आम्ही तो पूर्णपणे सत्यात उतरवून जी काही समाजसेवा करायची आहे ती एक समाजसेवा पूर्णपणे निर्भय आणि निर्भीडपणे ती पार पाडतो. धन्यवाद. धन्यवाद. आवडतं या